आज आपण आलू भुजिया म्हणजे बटाटा शेवची रेसिपी पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया। बटाटा शेव बनवण्यासाठी मी इथे 4 उकडलेले बटाटे घेतलेत, 2 कप बेसन घेतले आणि बाकी मसाले घेतलेत। मीठ आहे, मीठ चवीप्रमाणे घ्यायचं, तिखट पण तुम्हाला चवीप्रमाणे घ्यायचं। जर लहान मुलांसाठी बनवणार असेल तर तिखट जरा कमी टाकायला पाहिजे। आणि हे पाव टीस्पून मी हळद घेतली आणि हा चाट मसाला घेतलाय 1 टीस्पून। चाट मसाल्याला पर्याय म्हणून तुम्ही आमचूर पावडर पण वापरू शकता। आता हे मी बटाटे सोलून घेणार आहे, हे उकडून चांगले गार व्हायला द्यायचे, त्याच्यानंतर आपण सोलून हे किसणीवरती किसून घ्यायचे। तर इथे मी सर्व बटाटे किसून घेतलेत, चांगले बारीक किसून घ्यायचेत, गुठळ्या राहायला नाही द्यायचेत। आता इथे आम्ही एक बाउल घेतलंय, त्याच्यामध्ये मी हे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे। मी बेसन घेते, लाल तिखट, हळद, मीठ आणि चाट मसाला। आणि आता जे किसलेले बटाटे आहेत ते पण मी याच्यामध्ये घालून चांगलं मळून घ्यायचं पीठ। पाणी ॲड करायचं नाही आहे बिलकुल, कारण की बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं। तुम्हाला खूप ड्राय वाटलं मिश्रण तरच पाणी टाकायचे, अदरवाईज पाणी न टाकताच मळून घ्यायचे। आता इथे माझं पीठ मळून झालंय, याच्यामध्ये मी पाणी बिलकुल यूज नाही केलेलं आहे। आपल्या बटाट्याच्या पल्पमध्येच तो पूर्ण गोळा मळला गेलाय आणि याला वरतून मी तेलाचा हात लावला म्हणजे हाताला जास्त चिकटू नये। आणि आता इथे मी हा साचा घेतलाय, बारीक शेवचा साचा घेतलाय। बटाटा शेव बनवताना शक्यतो बारीक शेवचा साचा वापरायचा, म्हणजे तुम्हाला बाहेरच्या सारखी वाटेल थोडीफार। आता मी शेव पाडून घेणार आहे। आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आणि तेल टाकले, तेल एकदम चांगलं गरम व्हायला द्यायचं आणि मग शेव पाडून घ्यायची त्याच्यामध्ये। आता आपण कढईत राहील तेवढी एका वेळेला शेव पाडून घेणार आहे। आता ही 1 मिनिटभर आपण एका साईडला शेकल्यावरती मी चिमट्याने परतून घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने पण चांगली शेकेल। खूप जास्त लाल व्हायला नाही द्यायची। आता ही शेव आपली दोन्ही साईडने व्यवस्थित शेकली आहे, ते मी ते टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे। अशा मी बाकी सर्व शेव पण काढून घेणार आहे। इथे माझी सर्व शेव बनवून रेडी झाली आहे, खूप छान आणि कुरकुरीत झाली आहे एकदम। ही बटाटा शेवची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। एकदम सोपी आणि छान रेसिपी जी मुलांना खूप आवडेल। आणि जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर हा चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपी मी जेव्हा अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला इमिडिएटली येईल। रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।